हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 14वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 14वा अध्याय गुणत्र विभाग योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, आजचा आपला 14वा अध्याय आहे, त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे कुठल्याही अडथळ्याशिवाय आपण हा जो 18 दिवसाचा कोर्स आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर रोजप्रमाणे माझा प्रश्न आहे, आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं? तर त्याच्या आधी मला आपण जो नवीन टप्पा जो सुरुवात केलेला आहे त्याचं नाव मला सांगा आणि त्याच्यानंतर मला सांगा आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं. हरे कृष्ण. ज्ञानयोग. हरे कृष्ण. ज्ञानयोग. ज्ञानयोग. अच्छा. आणि मग आपण अध्यायामध्ये काय पाहिलं? हा गंगाधर प्रभूजी. हरे कृष्ण बोला. कालच्या अध्यायात हरे कृष्ण माताजी. हा बोला. कालच्या अध्यायामध्ये आपण क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ या दोन बाबी प्रामुख्याने शिकलो. क्षेत्र म्हणजे आपलं शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शरीराला जाणणारा क्षेत्रज्ञ म्हणजे ज्ञाता. यालाच कृष्ण ज्ञान असं म्हणलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला 5 कोश जे सांगितले आले
अन्नमय कोश, प्राणमय कोश, ज्ञानमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश अशी कोश याचं विश्लेषण करण्यात आलं. त्याच्यानंतर आपलं जे शरीर आहे हे 24 घटकाच्या संयोगाने बनलेलं आहे. स्थूल आणि सूक्ष्म जे शरीर आहे ते 24 घटकाच्या याने बनलेलं आहे. हरे कृष्णा प्रभूजी. हा, मी याच्यावरच थांबते. मला सांगा की तुम्ही आपण आता 24 घटक, मला 24 घटक सांगू शकाल का? कुठले 24 घटक आहेत? हो, 24 घटक जे आहेत त्याच्यामध्ये पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, त्याच्यानंतर खोटा अहंकार, बुद्धिमत्ता आणि निसर्गाच्या 3 अप्रगट अवस्था. नंतर पंचेंद्रिय म्हणजे ज्ञानेंद्रिय. त्याच्यानंतर 5 कार्यरत इंद्रिय जे आहेत म्हणजे आवाज, हातपाय, उदरद्वार, गुप्तांग वगैरे हे जे सांगितलं. म्हणजे मनासह एकूण 11 इंद्रिय आहेत आपले आणि 5 वस्तू आहेत म्हणजे गंध, चव, स्पर्श, रूप, इंद्रिय विषय. इंद्रिय विषय. इंद्रिय विषय असे 24 घटक आहेत. अच्छा, खूप छान. धन्यवाद. धन्यवाद. हा, अजून कोणाला उत्तर द्यायचंय? प्रभूजींनी खूप छान सांगितलं. अजून कोणाला बोलायचं आहे? ठीक आहे, ओके. आपण पुढे जाऊया. कालच्या आपल्या अध्यायामध्ये काय होतं की ज्ञानयोग, बरोबर? ज्ञानयोगामध्ये भगवंत म्हणजे विज्ञानामागचं ज्ञान काय आहे याची सुरुवात भगवंतांनी पहिल्याच अध्यायापासून केलेली आहे असं म्हणायला पाहिजे. कालचाच आपला अध्याय होता क्षेत्रज्ञ विभाग योग. जसं आता भगवंतांनी सांगितलं, अर्जुनाचे काही प्रश्न होते आणि त्या प्रश्नाच्या उत्तराच्या अनुषंगाने भगवंतांनी विज्ञानामागचं ज्ञान आपल्याला उलगडायला सुरुवात केली, हो की नाही? आपल्याला अध्यायाच्या शेवटी आपल्याला सांगितलं की आपल्याला एक शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे किंवा आपला हा जो आत्मा जो आहे, ज्याला आपण ब्रह्म असं सुद्धा म्हणतो, तर त्याला एक कार्य करण्यासाठी किंवा कर्म करण्यासाठी एक शरीररूपी यंत्र मिळालेलं आहे. मग ते शरीररूपी यंत्र काय आहे किंवा कुठल्या 24 घटकांपासून बनलेलं आहे किंवा ते कसं बनलं आहे? मग ते 24 घटक कुठले आहेत? तर आपली ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, इंद्रिय विषय हे झाले 15. त्याच्यानंतर पंचमहाभूत यापासून बनलेलं आपलं स्थूल शरीर. त्याच्यानंतर आपलं सूक्ष्म शरीर जे मन, बुद्धी आणि जो आपला मिथ्य अहंकार जो आहे, तर ह्या 3 घटकांपासून बनलेलं झाले 23 आणि 24वावे म्हणजे अव्यक्त. हे असे 24 घटकांनी आपलं हे शरीर बनलेलं आहे. आपलं हे शरीर कुठले आहे? भौतिक. आपल्याला आता माहिती आहे की 2 प्रकृती आहेत. एक आहे आध्यात्मिक प्रकृती, एक आहे भौतिक प्रकृती. आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, आपण ह्या ब्रह्मांडामध्ये जन्म मृत्यू ह्या चक्रामध्ये आपण अडकलेले आहोत. आपला आत्मा हा बद्ध आत्मा आहे. तो ह्या जन्म मृत्यूच्या विळख्यात अडकलेला आहे. जन्म झाला म्हणजे आपण ह्या 24 घटकांनी बनलेलं शरीर जे आहे त्याच्यामध्ये ते धारण करतो आणि पुन्हा नव्याने कर्म करतो आणि मग पुन्हा जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि मग पुन्हा मृत्यू ह्या चक्रामध्ये आपण आहोत. मग हा जेव्हा आत्मा जेव्हा आपण आत्मा जो आहे हे शरीर जेव्हा धारण करतो, तेव्हा तो ह्या 3 गुणांमध्ये किंवा ह्या प्रकृतीमध्ये अडकलेला आहे, बद्ध आत्मा आहे. आणि मग या 24 घटकांनी बनलेले ह्या शरीरामध्ये, ह्या भौतिक शरीरामध्ये, या भौतिक यंत्रामध्ये, ज्याला आपण मानवी शरीर असं म्हणतो किंवा कुठलंही शरीर असं म्हणतो, तर त्याच्यामुळे त्याच्या संपर्कात आल्यामुळे किंवा ह्या 24 घटकांनी काही इच्छा, आकांक्षा, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भावना ज्या आहेत त्यांचं उत्पत्तीकरण होतं किंवा त्याची निर्मिती होते. वेगवेगळ्या भावना आहेत. मग सुख, दुःख, इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, वेगवेगळ्या राग आहे, लोभ आहे, जे काय आहे हे सगळे ह्या 24 घटकांनी ह्या भावनांचं निर्मिती कुठेतरी होते. आणि परत त्यामुळे काय होतंय की आपला हा जो आत्मा जो आहे तो जी काही कर्म करतो आहे त्याच्या बंधनामध्ये आपण अडकतो आहोत.
आणि मग त्यामुळे मग जशी कर्म आहेत तसं आपलं म्हणजे कारण आहे म्हणून त्याचा परिणाम आहे. मग जशी कर्म आहेत, जे कारण आहे त्याचा परिणाम म्हणून आपल्याला पुढचं शरीर मिळतं आहे. म्हणजे आपण काल पाहिलं की 84 लक्ष योनीमध्ये आपण फिरतच आहोत. आणि जो हे जाणतो की आपला हे शरीर जे आहे हे एक यंत्र आहे, हे भौतिक प्रकृतीपासून बनलेलं, 24 घटकांपासून बनलेलं आणि ते एक क्षेत्र आहे, जे आपल्याला कार्य करण्यासाठी मिळालेलं आहे. आणि आपला आत्मा आणि परमात्मा त्या शरीराचे किंवा त्या क्षेत्राचे एक संरक्षक आहेत किंवा त्या शरीराचं रक्षण करण्यासाठी किंवा ते त्याच्यासाठी आहे, तर ते आहेत क्षेत्रज्ञ किंवा त्या क्षेत्राचे ओनर आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि हे जो जाणतो किंवा या 2 गोष्टींमधला फरक ज्याला माहिती आहे, हे आहे ज्ञान. मग ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया काय सांगितली आहे भगवंतांनी, की पुन्हा तेच की भगवंताचं उपासना, आराधना, नामजप. कलियुगामध्ये आपल्याला नामजप सांगितलेला आहे. आपल्याला नवविधा भक्तीचे आपल्याला प्रकार माहिती आहेत. तुम्ही सेवा करा, भगवंताची सेवा करा, भगवंताची उपासना करा. तर याच्यातून आपल्याला ज्ञान मिळू शकेल किंवा आपल्याला जे आपण हो. हरे कृष्ण. तर हे जो जाणतो किंवा ही जी आहे आपल्या जो अज्ञानरूपी अंधकार जो आपल्या डोळ्यांमध्ये आहे किंवा आपल्याला त्या भ्रमामध्ये आपण आहोत, कारण आपण या प्रकृतीच्या संपर्कात आलेलो आहोत. आणि मग जो हे जाणतो, तो कसं जाणू शकतो? वेदाध्ययनाने, वेदांच्या अभ्यासाने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण नामजप करतो, नामस्मरण करतो, तेव्हा आपल्या इंद्रिय शुद्धीकरण होतं. त्याबरोबर आपल्या विचारांची शुद्धी होते. आणि मग निश्चितच आपल्याला की आपला हा जो ज्ञानरूपी जो प्रकाश जो आहे, निश्चितच आपल्याला ज्ञान काय आहे आणि अज्ञान काय आहे यातला फरक आपल्याला समजतो. आणि ही ज्ञानाची दृष्टी आहे, की जो कुठल्याही परिणामांपासून जो ह्या आसक्तींच्या मध्ये जो पडत नाही किंवा ज्याला हे माहिती आहे, की हे सगळं जे काही घडतं आहे, मग सुख-दुःख असतील, जे काही चढ-उतार असतील किंवा आपली क्रिया-प्रतिक्रिया कधी-कधी असं होतं. तर हे कशामुळे होतं आहे, की त्या 24 घटकांनी बनलेल्या शरीरामुळे. ते शरीर एक वेगळं आहे, आत्मा आणि परमात्मा. आत्मा आणि हा परमात्म्याचा अंश आहे. त्याचा आपण नित्य असे सेवक आहोत. हे ज्याला माहिती आहे, ही ज्ञानाची दृष्टी आहे. आणि तो निश्चितच ह्या ज्ञानाच्या दृष्टीने जो बघतो आणि अशा पद्धतीने आपलं जीवन व्यतीत करतो, तो निश्चितच आपलं परमार्थ साधतो किंवा अ, वैकुंठ धामापर्यंत जातो, हे कुठेतरी आपण पाहिलं. मग आत्ताच आपण पाहिलं की 24 घटकांमधला एक महत्त्वाचा घटक आहे अव्यक्त. अव्यक्त म्हणजे काय? तर 3 गुण. 3 गुण कुठले आहेत तर सत्व, रज आणि तम. मग हे सत्व, रज, तम ह्या 3 गुण आपण अगदी पहिल्यापासून ऐकतो आहोत, की मग ते 3 गुण ह्या गुणांचा प्रभाव त्याच्यामुळे आपण ह्या प्रकृतीमध्ये अडकलेलो आहोत, की काही ना काही आपण कुठल्यातरी श्लोकाच्या संदर्भामध्ये किंवा काय, तर आपण हे ऐकतोच आहोत, की ह्या 3 गुणांमध्ये आपण नियंत्रणाखाली आहोत. भगवंत त्याचे नियंत्रक आहेत. हे आपण अनेक वेळा ऐकलेलं आहे. मग हे 3 गुण म्हणजे नेमके काय आहेत? ते आपण आज अभ्यासणार आहोत. तर आपल्या आजच्या 14व्या अध्यायात आपल्याला काय बघायचं आहे? तर 3 गुणांनी आत्मा आपला कसा बद्ध होतो. मग त्या 3 गुणांची वैशिष्ट्य काय आहेत? कृती. जेव्हा 3 गुणांमध्ये आपण कृती करतो, तेव्हा काय होतं? जर त्याच गुणांमध्ये कुठल्याही एका गुणाचा प्रभाव पडावा असेल, तर मृत्यू आला तर काय होतं? आणि गुणातीत ही एक नवीन संज्ञा आहे आजच्या अध्यायात. मग गुणातीत होणं म्हणजे काय? तर ते आपण कुठेतरी बघणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, की ज्यांना हे ज्ञान माहिती आहे किंवा ह्या
ज्ञानाची दृष्टी आपण पुन्हा एकदा ज्ञानयोगामध्ये पुन्हा ज्ञान काय आहे हे नव्याने भगवंत सांगता आहेत. विज्ञानामागचं ज्ञान भगवंत आपल्याला सांगता आहेत पुन्हा एकदा. आणि मग हे जो जाणतो तर अनेक ऋषीमुनी जे आहेत त्यांनी तपश्चर्या करून सहस्रावधी वर्ष, लाखो वर्ष, हजारो वर्ष तपश्चर्या करून त्यांनी हे ज्ञान प्राप्ती केलेली आहे. आणि नुसतं ज्ञान प्राप्ती नाही तर त्या ज्ञानाच्या द्वारे त्यांना परमसिद्धी प्राप्त झाल्या आहेत. त्यांना हे ज्ञान प्राप्त झालेलं आहे. कुठेतरी आत्मसाक्षात्कार सुद्धा झालेला आहे. आणि असं हे जे ज्ञान आहे याहून अजून तुला श्रेष्ठ ज्ञान मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे असं भगवंत म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता भगवंत काय सांगत आहेत की हे ज्ञान पुन्हा काय सांगतायत की हे आता हे श्रेष्ठतम ज्ञान आहे. हे ज्ञान घेतल्यानंतर मग ह्या ज्ञानामध्ये जेव्हा आपण स्थिर होतो म्हणजे हे ज्ञान काय आहे तर आज आपण जे शिकणार आहोत किंवा ज्ञानयोगामध्ये जे काही शिकणार आहोत तर याच्यामुळे आपण मानवी देह धारण केला आहे किंवा मानवाच्या जन्मात आलेलो आहोत. तर मग आपली जीवनशैली कशी असली पाहिजे. आहार, निद्रा, भय, मैथून म्हणजे ह्या प्राण्या पक्ष्यांसारखीच पाहिजे का त्याहून थोडंसं काहीतरी वेगळं, त्याहून थोडंसं वर जाऊन काहीतरी करायचं आहे. तर जेव्हा आपण हे ज्ञान ग्रहण करतो किंवा हे वाचतो, याचं अध्ययन करतो, तेव्हा त्यानुसार आपण जर आपल्या जीवनशैलीत बदल केला तर निश्चितच आपल्याला आपला जो दिव्य आत्मा आहे ज्याला आपण ब्रह्म सुद्धा म्हणतो तर त्याचं मूळ स्वरूप काय आहे, मूळ स्वभाव काय आहे, मूळ वैशिष्ट्य काय आहे ही कुठेतरी समजू लागतात. किंवा इंद्रिय शुद्धीकरण होऊ शकतं. आपल्याला ह्या भौतिक जगामध्ये ह्या जे जे चढ उतार आहे जे सगळं काही आहे त्यापासून आपण जरा बाजूला सरून आपल्याला आपली बुद्धी, आपले विचार स्थिर होतात. आणि मग पुन्हा हे सगळं जेव्हा झालं की मग निश्चितच मग आपण ह्या जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडायला किंवा आध्यात्मिक प्रवास आपला सुलभ होतो असं भगवंत म्हणत आहेत. आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण वृषाली माताजी. हरे कृष्ण. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्यो नीरहं बीजप्रदः पिता. हरे हरे कृष्ण. हे कौंतेय भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आपल्याला आता माहिती आहे की ब्रह्मांडाची निर्मिती कशी झाली. मग त्याच्यानंतर ब्रह्मदेव हे प्रथम सजीव आहे आणि मग त्यांनी ह्या संपूर्ण सृष्टीवर ह्या ब्रह्मांडामध्ये किंवा ह्या ग्रहलोकामध्ये जीवसृष्टी निर्माण करण्याचं काय म्हणू शकतात जबाबदारी त्यांच्यावर होती. पण मग जी काही जीवसृष्टी असेल किंवा 84 लक्ष योनी आहेत किंवा हे सगळं जे आहे तर हे निर्माण करण्यासाठी जे प्रथम बीज जे आहे तर ते कोणाकडनं प्रकट झालं आहे किंवा ते कोणी दिलं आहे, कोणी प्रदान केलं आहे तर ते भगवंतांनीच केलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांकडूनच ते आलेलं आहे. म्हणजे कुठलीही योनी जे आहे कुठलंही आपण म्हणतो की भगवंताचाच विस्तार आहे किंवा त्यांच्याच कडून ते प्रथम बीज आलेलं आहे आणि मग त्या योनीचा विस्तार पुढे पुढे झालेला आहे. म्हणे इथे भगवंत पुन्हा सांगता आहेत की आपलं आणि भगवंताचं नातं काय आहे. हो की नाही. पुन्हा एकदा एस्टॅब्लिश होत आहे की नाही. तर आता आपण मनुष्य जन्म धारण केलेला आहे. मनुष्य जन्मामधलं जे प्रथम बीज जे कोणी प्रदान केलं असेल की ज्याच्यापासून मग हे सगळे वंशावळी सगळे वंश हे सगळे पुढे पुढे जन्माला आले तर ते प्रथम मानव निर्मिती जी आहे ती कोणापासून झालेली आहे किंवा ते बीज कोणापासून आलेलं आहे तर त्या भगवंतापासून आलेलं आहे. आणि मग पुढे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. सत्वं रजतम हे सत्वं रजस्तम इति गुणः प्रकृती संभवः निबध्नन्ति महाबाहो
देहे देहिनमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाभाव अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आताच आपण पाहिलं की भगवंत हे पिता आहेत. आपले पिता पितामह आपण काहीही म्हणू शकतो, हो की नाही? आणि मग त्याच्यामुळे ह्या 84 लक्ष योनी किंवा वेगवेगळ्या योनींची निर्मिती झालेली आहे. पण मग ती निर्मिती किंवा त्या योनी कशात आहेत, कुठे आहेत? त्या आध्यात्मिक जगात आहेत का? नाही, तर त्या ह्या भौतिक जगात आहेत, ह्या भौतिक प्रकृतीमध्ये आहेत. आणि ही प्रकृती जी आहे, ह्या प्रकृतीचे मग आपले स्वतःचे असे काही गुणधर्म आहेत, काही वैशिष्ट्य आहेत. मग ते काय आहेत? तर ह्या ह्या भौतिक प्रकृतीचे 3 गुणधर्म किंवा 3 वैशिष्ट्य काय आहे? तर सत्व, रज आणि तम हे 3 गुण आहेत. आणि मग त्यामुळे आपला हा जो आत्मा आहे किंवा आपला हा शुद्ध किंवा मुक्त आत्मा जेव्हा आपण म्हणतो की नाही, जेव्हा आपण या प्रकृतीच्या संपर्कात येतो, आपला जीव, आपला आत्मा जेव्हा येतो तेव्हा तो त्या 3 गुणांनी बद्ध होतो. मग त्या 3 आपण त्या प्रकृतीमध्ये आलो, त्यामुळे त्याच्यामुळे काय होतं की ते जे प्रकृतीचे ते जे काही गुणवैशिष्ट्य आहेत ते सुद्धा त्या आत्म्याच्या मध्ये उतरतात किंवा त्या आत्म्याला ते त्याचा विळखा तयार होतो. आणि म्हणून आपण काय म्हणतो की बद्ध आत्मा, आपला आत्मा कसा आहे? बद्ध आत्मा आहे. आणि मग आता त्या 3 गुणांची आपापली अशी वैशिष्ट्य आहेत किंवा आपापली अशा तर ते काय आहे? तर त्याची व्याख्याच जणू आपल्याला आजच्या अध्यायात बघायच्या आहेत. हरे कृष्ण माताजी. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसंज्ञेन बध्नाति ज्ञानसंज्ञेन चानघ. हरे कृष्ण. हे अनग अर्जुन, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमय आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता सत्वगुणाची आपल्याला पहिले व्याख्या इथं दिलेली आहे की हे अर्जुना, असं इथं भगवंत सांगतात. मग सत्वगुण हा 3 गुणांमध्ये सत्व, रजत, तम हे 3 भगवंताच्याच गुण विस्तार आहे, अभिव्यक्ती आहे, शक्तींच्या अभिव्यक्ती आहेत, आपण असं म्हणू शकतो. मग त्यातला सत्वगुण जो आहे, शुद्ध सात्विक भाव आपण म्हणतो किंवा सात्विक भाव, सात्विक मनुष्य, सात्विक गुण, म्हणजे जो सत्वगुण जो आहे तर तो ह्या इतरांपेक्षा निर्मळ असा आहे, स्वच्छ शुद्ध असा आहे, प्रकाशमयी आहे. आणि जो मनुष्य ज्याच्यामध्ये हा सात्विक भाव किंवा सत्वगुण जो आहे तो वाढीस लागला आहे किंवा त्याचं प्रमाण जास्त आहे, तो निश्चितच स्वतःला आपल्याकडनं जी काही दोष किंवा पाप किंवा अशी कुठली कर्म घडली असतील किंवा काय, तर तो हा जो शुद्ध सात्विक भाव जो आहे तो त्यातनं आपल्याला मुक्त करण्यास मदत करतो. जो सत्व शुद्ध सात्विक स्वभावामध्ये किंवा सत्व गुणामध्ये स्थित आहे तो निश्चित सुखाच्या आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतो. म्हणजे जसा तुमचा विचार तसा तुमचा आचार. मग विचार करण्यासाठी तुमच्यातला जो भाव जो आहे त्या भावाचं प्रकटीकरण, हो की नाही, ती निर्मिती कशी व्हायला पाहिजे? तर ती सात्विक भावाची किंवा शुद्ध सात्विक. आणि मग हे जे स्वच्छ, सुंदर, निर्मळ असं असं जर आपल्याला दिसत असेल तर निश्चितच आपल्याला त्याच्यात सगळीकडे आपल्याला चांगलंच काहीतरी दिसेल, सकारात्मक असंच काहीतरी दिसेल. आणि जेव्हा असं सगळं चित्र असतं आपल्या डोळ्यासमोर तेव्हा निश्चितच ज्ञान, सुख. मग ज्ञान म्हणजे काय? तर आपण कोण आहोत, भगवंत कोण आहेत, मग मुक्त आत्मा काय आहे, बद्ध आत्मा काय आहे, तर ह्या गोष्टींची उकल होत जाते. आणि मग उकल होत गेली की नुसतीच उकल होते का? नाही, तर त्या पद्धतीचं आचरण सुद्धा होतं की नाही. आणि जेव्हा आपण भगवंताचं नाम घेणार किंवा आपण शुद्ध भावनेने आचरण करणार तर सुख आहे तर हे आपल्याला मिळणारच आहे. कारण सुख का मिळणार आहे? कारण समाधान असणार आहे, आसक्ती ह्या कमी असणार आहे. असं हे सगळं जे आहे हे सात्विक गुणाचा डेफिनेशन आहे. आता आपण राजसी गुण बघूया.
हरे कृष्ण माताजी. रजोरात्मकं विद्धि तृष्णासङ्गत्समुद्भवं तन्न बध्नाति कौन्तेय कर्मसङ्गेन देहिनम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता रजोगुण जनरली मृत्यू लोकामध्ये किंवा पृथ्वी लोकावर आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या सगळ्यांमध्ये रजोगुणाचा प्रभाव जास्त असतो. मृत्यू लोकामध्ये किंवा पृथ्वी लोकामध्ये रजोगुणाचा प्रभाव जास्त असतो. आणि मग रजोगुण म्हणजे काय, तर असंख्य इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा, वासना हे सगळं जे आहे हे रजोगुणाचं लक्षण आहे. की जिथे इच्छा, प्रलोभनं, आकांक्षा, महत्वाकांक्षा आल्या, हे म्हणजे काय की रजोगुणाचा प्रभाव जास्त आहे. आणि मग काय होतं की आपल्याला बऱ्याच वेळा भौतिक इच्छांसाठी, भौतिक आनंदासाठी, भौतिक सुखासाठी बरेच जण काय करतात की आपण बघितलेलं आहे की रजोगुणातले सात्विक गुण आपल्याला माहिती आहे की शुद्ध सात्विक भाव आपण आत्ताच पाहिला. शुद्ध असतो, निर्मळ असतो. त्यामुळे त्यांची भक्ती सुद्धा तशीच, त्यांची पूजा, आराधना सुद्धा तशीच शुद्ध, निर्मळ असते. रजोगुणातील लोक कसे असतात की भौतिक इच्छा, आकांक्षा खूप असतात. आणि मग त्या मिळवण्यासाठी त्या काय करतात की मग भगवंताशी सुद्धा त्याच पद्धतीचे डील करतात. की बाबा मी ही पूजा करेल, मी एवढं नामजप करेल, मी हे पारायण करेल, मी ह्या देवदर्शनाला जाईल, मी हे करेल. मग त्याच्या बदल्यात मग मला हे हवं आहे. मुलाची नोकरी असेल, मुलीचं लग्न असेल, अजून अजून दुसऱ्या काही काही प्रापंचिक, मग घराचा प्रश्न असेल कसला, अजून जे काही नोकरीचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, जे अनेक असंख्य प्रश्न भौतिक प्रपंचामध्ये आपण आहोत. आणि मग ते प्रापंचिक प्रश्न किंवा त्या गोष्टी घेऊन आपण मग त्या पद्धतीची आपली भक्ती असते, त्या पद्धतीची आपली पूजा, अर्चा, आराधना असते. त्या पद्धती, त्या गोष्टीसाठी आपण भगवंताकडे वळतो. आणि मग ती जी आराधना, ती जी भक्ती, ती जी पूजा, ते जे सगळं जे काय आहे ती सकाम भक्ती आहे. त्यामुळे जे रजोगुणातील लोक जे असतात ते मग इव्हन तुम्ही दानादी कर्म म्हणजे तुम्ही असं चांगलं कर्म जरी करत असाल तरी त्याच्या मागे तुमची काहीतरी इच्छा दडलेली असते, काही आकांक्षा दडलेल्या असतात. आणि म्हणून असे सगळे जे आपण कर्म करतो हे सकाम कर्म आहेत. कुठल्या तरी फळाच्या अपेक्षेने केलेले कर्म आहेत. असा रजोगुण नेहमी सकाम कर्माशी बांधला जातो. आता आपण तमोगुणवाल्यांकडे बघूया. हरे कृष्ण माताजी. तमस्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिः तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवनाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तमोगुण ह्याच्या पेक्षा अजून निराळा आहे तमोगुण. सात्विक गुण जो आहे की जो भगवंताच्या भक्तीचा मार्ग अवलंबतो आहे किंवा करतो आहे, हळूहळू करतो. रजोगुणाचा असा आहे की तो भक्ती करतो, भगवंताची पूजा अर्चा करतो, आराधना करतो, पण त्याच्या मागे त्याचं काहीतरी कारण आहे, स्वार्थ आहे, काही इच्छा आहे, काही आकांक्षा आहे, म्हणून तो ते करतो. तमोगुणामध्ये विश्वासच नाही. त्यामुळे भगवंत, आपण किंवा असं काही विश्वास नाही. त्यामुळे अज्ञान आहे. ज्ञानाचा प्रकाश जराही नाही, लवलेश जराही नाही. आणि मग जे अज्ञानापासून उत्पन्न झालेला असा जो तमोगुण आहे, मग त्याच्यामुळे काय होतंय की मग तसेच गुण पण वाढीस लागतात की नाही. मग प्रमाद, आळस, निद्रा, खूप आळशी असतात, खूप आळशी असतात. काही क्रियाशील नसतातच ते, की सतत कुठलीही गोष्ट की काही म्हणजे गोष्टी हव्या जरी असल्या तरी त्याच्यासाठी आपण काहीतरी कष्ट करून करायचं नाही. आयतं कोण आपल्याला देईल? आळशीपणा, दिवसभर झोपणं, दुपार सकाळ उठणं, उशिरा उठणं वगैरे हे सगळे जे आहे, रात्री उशिरा झोपणं, हे सगळं जे आहे हे तमोगुणाचा प्रभाव असलेले लोक आहेत.
अत्यंत आळशी, निष्क्रिय असे असतात आणि सदैव ते झोपेमध्येच किंवा त्यांना झोप ही जास्त प्रिय असते. हे जे ह्या ज्या गोष्टी आहेत, की ज्या तुम्हाला तुम्हाला निष्क्रिय बनवतात. अशा गोष्टी त्या ह्या तमोगुणासाठी त्या लोकांना जास्त प्रिय असतात. आणि मग त्याचे परिणाम असे आहेत, की तमोगुणाचे लोकं व्यसनाधीन सुद्धा होतात. अ, वाईट सवयी लागतात. तर कारण ज्ञान काय आहे हेच माहीत नाही. त्यामुळे शुद्ध आणि अशुद्ध, चूक, बरोबर, योग्य, अयोग्य हा फरकच समजत नाही. जे मला योग्य वाटतं माझ्या आनंदासाठी, मग माझं हो की नाही? मग भगवंताच्यावर विश्वास असेल तर आपण म्हणू ना भगवंताच्या आनंदासाठी. त्याच्यासाठी तोच आहे. सर्व लोकही महेश्वरम, भोक्तारम यज्ञ तपसा. हेच माहीत नाही आहे. त्यामुळे मी माझ्यासाठी मग मला मला आनंद मिळतोय ना, मग तो क्षणिक का असेना. त्याच्यासाठी मग मी झोपेन, नाहीतर व्यसन करेल, नाहीतर आळशीपणा करेल, काहीही करेन, लोळत पडेन. पण हे सगळं मी माझ्यासाठी. तर हा जो अ, विचार असल्यामुळे काय होतंय, की त्याचे चांगले वाईट परिणाम त्यांना माहीत नाही. आणि कारणही माहीत नाही, परिणामही माहीत नाही. आणि विश्वासही नाही. कोणी सांगितलं तरी ते म्हणजे, "हॅ, काय याचा काय संबंध?" किंवा कारण शास्त्रांवर, देवांवर विश्वास नाही. संपूर्ण अज्ञानाचा भ्रम त्यांच्या भोवती तयार झालेला आहे. आणि मग असे जीव जे असतात ते बद्ध जीवनाला बंधनकारक ठरतात. आणि आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. आताच आपण व्याख्या पाहिल्या की नाही, तिन्ही गुणांच्या व्याख्या पाहिल्या. त्यामुळे जो शुद्ध सात्विक सत्वगुण आहे, तो निश्चितच माणसाला समाधान, सुख हे मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतो किंवा ते मिळतं. रजोगुणाचं कसं आहे, की सकाम कर्माशी बांधतो. म्हणजे पुन्हा आपण तुम्ही चांगली कर्म जरी केलीत, तरी तुम्हाला त्याचे परिणाम, चांगले परिणाम जरी असतील, तरी ते उपभोगल्यानंतर तुम्हाला पुन्हा जन्म आहे. पुन्हा तुम्हाला जन्म-मृत्यूच्या वेथात पडायचंच आहे. म्हणजे तुम्हाला सकाम कर्माशी बांधतो आहे. तमोगुणामध्ये योग्य अयोग्य काय आहे हेच माहीत नाही. ज्ञान काय आहे हेच माहीत नाही. त्यामुळे कदाचित त्यांची वागणूक किंवा त्यांची वर्तवणूक किंवा त्यांचे कर्म असे असतील, की त्याचे परिणाम म्हणून त्यांची अधोगती होऊ शकते. त्यांचा अधोगती म्हणजे त्यांना मनुष्य जन्मापासून ते कदाचित त्यांना अजून त्याच्या खालच्या योनीतला जन्म मिळू शकतो किंवा काय. म्हणजे मनुष्य जन्म मिळाला आहे तर त्याचं सार्थक करावं नाही. आपल्याच मूर्खापणाने ते स्वतःचं अधःपतन करण्यासाठी कारणीभूत ठरतात. हा झालं हे हे 3 ह्या गुणांचे विविध प्रकार आहेत किंवा फरक आहे. अं, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण 6व्या अध्यायात पाहिलं होतं, की 4 युग पाहिले होते आपण आणि 4 युगांमध्ये कसे वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांमध्ये युद्ध असतात किंवा म्हणजे सत्ययुगामध्ये आपण असं पाहिलं होतं, की 2 प्लॅनेटमध्ये 2 ग्रहांच्या लोकांमध्ये युद्ध होतं. त्याच्यानंतर जेव्हा आपण पुढे आलो, त्रेतायुगात आलो तेव्हा 2 राष्ट्रांमध्ये, 2 राजांमध्ये युद्ध होतं. म्हणजे रावणही राजाच होता श्रीलंकेचा आणि प्रभू रामचंद्र हे सुद्धा राजा होते. जरी त्यांना वनवास मिळाला असला तरी ते अयोध्येचे राजा म्हणून त्यांची इथे नियुक्ती झालेली होती. हो की नाही? त्यामुळे 2 राष्ट्रांमध्ये युद्ध होतं. द्वापर युगामध्ये काय झालं, की एकाच कुटुंबामधले 2 भावंडांमध्ये म्हणजे कौरव आणि पांडव हे सख्खे चुलत भाऊ, हो की नाही? मोठ्या काकाचे मुलं आणि छोट्या काकांचे मुलं.
तर अशा दोन भावंडांमध्ये एकाच कुटुंबामध्ये लढाई होती, युद्ध होतं. आता आपण आहोत कलियुगामध्ये. तर कलियुगामध्ये ना दोन प्लॅनेट, ना दोन राष्ट्र, ना दोन भावंड. कलियुगामध्ये आपलंच आपल्याशी युद्ध आहे. तर आपल्याच आपल्याशी युद्ध का आहे? त्याचं कारण असं आहे की हे जे 3 गुण आहेत की नाही, सत्व, तम, रज, हे आपल्या सगळ्यांमध्ये असे भरभरून भरलेले आहेत. आणि मग ज्या गुणाचा प्रभाव जास्त, तशा पद्धतीचं आपलं प्रतिक्रिया असते, तशा पद्धतीची आपली क्रिया असते. आणि मग इथं भगवंतांनी म्हटलं आहे त्याप्रमाणे की ज्याचा पडाव जास्त त्या पद्धतीने तुम्ही रोजच्या तुमच्या व्यवहारातली तुमची क्रिया असते, हो की नाही? मग सतत हे 3 गुण आहेत ते एकमेकांवर वर्चस्व मिळवण्यासाठी सतत झटत असतात. सतत त्यांच्यामध्ये युद्ध आहे. आपलंच आपल्याशी आपल्यामध्ये युद्ध आहे. आणि मग कधी-कधी असं होतं की नाही की खूप वेळा आपल्याकडनं असं वाटतं की अरे हे काय घडलं? आपण हे करायला नको होतं, हे असं बोलायला नको होतं. नंतर आपल्याला वाटतं अरे आपण उगाचच चुकून बोलून गेलं. नाही बोलायला पाहिजे होतं. आपण जरा आपली प्रतिक्रिया जरा जास्तच तिखट होती, असं नको करायला हवं होतं. किंवा आपलं आपलं वागणं जरा चुकलंच नाही. असं बऱ्याच वेळा आपलं होतं बघा. आपण त्याच्यावर एक श्लोक पण शिकलेलो आहोत. अनिच्छेनं बलात्, हो की नाही? ज्ञानयोगामध्ये आपण शिकलेलो आहोत, की आपल्याला म्हणजे कधी-कधी असं होतं, की आपली इच्छा नसताना सुद्धा आपल्याकडनं ती कर्म केली जातात. त्या गोष्टी आपल्याकडनं केल्या जातात. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण आहे हे 3 गुण. हे 3 गुणांचा सतत आपल्या मनावर इतका प्रभाव आहे, इतका पडाव आहे. आणि मग ज्याचा पडाव जास्त, तशी आपली क्रिया असते, तसं आपलं कर्म असतं, तशी आपली प्रतिक्रिया असते. आणि म्हणून हे 3 गुण सतत आपल्यामध्ये झटत असतात. आणि ह्या 3 गुणांचीच म्हणजे आपलीच आपल्याशी कलियुगामध्ये लढाई आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्व गुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण सतत ह्या 3 गुण आपल्यामध्ये सतत झटत आहेत, सतत लढता आहेत, हो की नाही? आणि मग आपलं पण मग कर्म, जीवनशैली ही अशीच असते. मग याच्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं असेल, तर आपल्याकडे कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याकडे एकच मार्ग आहे, नामस्मरण. नामस्मरणाने काय होत आहे? आपली इंद्रिय शुद्धी होती आहे. आपली विचार शुद्धी होती आहे. विचार शुद्धी झाली की आपली आचार शुद्धी होती आहे, हो की नाही? मग जेव्हा आपण नामस्मरण करतो, तेव्हा निश्चितच ज्ञान काय आहे किंवा त्या गोष्टीमुळे हळूहळू या गोष्टींचं इंद्रियांचं शुद्धीकरण झालं, विशुद्धी कमी झाल्या, विचारांमधली विशुद्धी कमी झाल्या, तर काय होतं की ज्ञानाची जी द्वारं जी आहेत ती निश्चितच प्रकाशित होतात किंवा सत्वगुणाचा प्रभाव जो आहे तो वाढीस लागतो, असं आपल्याला म्हणतात. तर ज्ञानाची द्वारं, तर आपल्या शरीरामध्ये 9 द्वारं आहेत. तर इथे भगवंत सांगतात की ती 9 ही द्वारं जसं जसं सात्विक गुण वाढत जातं, तशी तशी एक द्वारं जी आहेत ती प्रकाशमान होत जातात किंवा ती उघडत जातात. आणि त्यामुळे मग त्या सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा आणि हा जाता जाताच त्याला अनुभव घ्यायचा असतो की आणि तो आपल्याला अनुभव येऊ शकतो किंवा ती आपल्याला अनुभूती येते, असं कुठेतरी भगवंत इथे सांगता आहेत. आणि मग ती जी 9 द्वारं जी आहेत, ती आता इथे आपल्याला उल्लेख झालेला आहे या श्लोकामध्ये. तर ती 9 द्वारं कुठली आहेत? तर आपले 2 त्याच्यानंतर कान आहे, तोंड आहे, नाकाचे 2 हे छिद्र आहेत. त्याच्यानंतर आपलं गुदद्वार आहे, त्याच्यानंतर मूलाधार आहे. तर हे सगळे जे आहेत ही आपली 9 द्वारं आहेत. आणि मग तेव्हा जेव्हा आपण ह्या सात्विक गुणाचा प्रभाव वाढत जातो, तेव्हा ही जी द्वारं जी आहेत ती आपोआप प्रकाशमान होतात. आपला आत्मा जो आहे ना, तो सतत ह्या द्वारांमधून ना हा म्हणजे तो एके ठिकाणी स्थिर नसतो, तो असा विहार करत असतो. तर या प्रत्येक द्वारामधनं तो सतत असा विहारत असतो. आणि म्हणून जर तुम्हाला माहिती असेल कदाचित, तर कधी कोणाचा मृत्यू झाला,
तर आणि आपण जर तर पहिला विधी काय करतात की जी 9 द्वारं जी आहेत ती बंद करण्याचा सगळ्यात पहिले विधी करतात आणि मग पुढचे विधी होतात की नाही. जर कोणाचा मृत्यू झाला म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये वगैरे जर असेल तर आपल्याला या गोष्टी जास्त लवकर माहिती असतात बाहेरच्या कोणापेक्षा. तर ही 9 द्वारं जी आहेत ती बंद करण्याचं काम आधी करतात. म्हणजे आता इथे भगवंत सांगताहेत की ह्या सत्वगुणाच्या प्रभावामुळे ही 9 द्वारं जी आहेत ती प्रकाशमान होतात. पुढे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम करणे, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण आता सत्वगुणानंतर आता आपण रजोगुणाकडे वळूया. तर रजोगुणामध्ये काय, रजोगुणामध्ये आपल्या प्रत्येकामध्ये आकांक्षा, इच्छा आहे. इच्छा आकांक्षा असणं वाईट नाही की म्हणजे ठीक आहे, आपण या भौतिक प्रकृतीमध्ये आहोत तर आपल्याला तो परमार्थ जरी आपल्याला तो प्रपंच जरी आपल्याला व्यवस्थित करायचा असेल तर काही गोष्टींची गरज असते. तर तेवढ्या इच्छा म्हणजे प्रपंचापुरता गरजेपुरता इच्छा असणं आणि गरजेपेक्षा जास्त किंवा रजोगुणात जेव्हा वृद्धी होते तेव्हा काय होतं की ही गरज ही आपली गरज किती आहे आणि आपल्या इच्छा आकांक्षा किती आहे यातली परिसीमाच आपल्याला समजत नाही आणि मग फक्त आपण त्या भौतिक इच्छांसाठीच आपण सतत आपण त्या आसक्ती पूर्ण करण्यासाठी आपण झटत असतो किंवा आपण जगत असतो. आपली जीवनशैली सुद्धा तशीच असते. 24/7 आपल्याकडे स्वतःसाठी भगवंतासाठी वेळच नसतो. आपण फक्त आणि फक्त त्या कामामध्ये गुंतलेलो असतो. त्या कामामध्ये कशासाठी गुंतलेलो असतो की जेणेकरून मी अर्थार्जन करेल. अर्थार्जन केल्यानंतर माझी ही इच्छा पूर्ण होईल, माझ्या कुटुंबाची साठी ती इच्छा पूर्ण होईल. मग मी हे घेईन, मी ते घेईन. माझ्याकडे आता 1 BHK आहे, मग मी 2 BHK घेईन, 3 BHK घेईन. माझ्याकडे 2 व्हीलर आहे, मग मी 4 व्हीलर घेईन. मग मी हे घेईन, ते घेईन किंवा अजून काहीतरी वेगळ्या इच्छा की मुलाच्या शिक्षणासाठी, मुलाच्या लग्नासाठी काहीही फक्त त्या इच्छांसाठी, आकांक्षासाठी की आपली गरज किती आहे आणि आपल्या प्रलोभन, आसक्ती किती आहे यातली परिसीमा तिथे मिटून जाते आणि मग ही जी हे सगळं करताना काय होतं की इच्छा आकांक्षा आपण करतो किंवा आहे पण आपण दुसऱ्याच अध्यायात शिकलेलो आहोत की ज्या इच्छा आकांक्षा याचं रूपांतर वासनेमध्ये होतं. वासनेचं रूपांतर आसक्ती, आसक्तीचं रूपांतर क्रोधामध्ये आणि मग क्रोधाचं रूपांतर कशामध्ये होतं की मग हळूहळू पुढे पुढे आपल्या भ्रमामध्ये होतं. भ्रमाचं बुद्धिभ्रंश होतं. बुद्धिभ्रंश मग आपण त्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी काय करतो, आपण कदाचित कधी कधी वाममार्गाचा वापर करतो. आपण प्रामाणिकपणा सोडून देतो. आपण भ्रष्टाचार करायला युक्त होतं की बाबा तू काहीतरी हे घे, मी तुला हे करतो पण मला ते गोष्ट हवी आहे. म्हणजे आपल्या कामासाठी आपण प्रामाणिकपणा, आपल्याला जे हवं आहे त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण वाममार्गाचा वापर करतो. म्हणजे त्याचं आपण लालसामध्ये रूपांतर करतो. म्हणजे आपण स्वतःचं अधःपतन करून घेतो आहोत. तर हे सगळं काय आहे, रजोगुणाची वृद्धिंगत झाला रजोगुण की निश्चितच आपलं अधःपतन ठरलेलं आहे. आणि कारण की त्याचं लालसेमध्ये रूपांतर होतं आणि ते लालसा ते हवंच आहे म्हणून आपण कदाचित कधी चुकीच्या मार्गाचा अवलंब करतो आणि ती गोष्ट मिळवतो. तर हे सगळं जे आहे हे रजोगुणाचे वृद्धिंगत झाले तर आपलं अधःपतनच होतो आहे. आता आपण तमोगुणाकडे वळूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अहंकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. मग आता जेव्हा तमोगुणामध्ये मुळातच प्रमाद, आळस, निद्रा, निष्क्रियता हे सगळं असतं आणि मग त्यामुळे त्यांच्या तमोगुणातली वृद्धी झालं की आपण व्यसनाधीन होतो. बऱ्याच जण व्यसन करायला लागतात, हो की नाही. वेगवेगळे व्यसन जे आहेत त्याच्यामध्ये त्या गोष्टींच्या मागे म्हणजे स्वतःभोवती एक तो भ्रम तयार करून द्यायचा किंवा काय की खूप आनंद झाला म्हणून सुद्धा व्यसन करायचं किंवा खूप दुःखाचा डोंगर कोसळला आहे अशा
अशा आवेशात राहायचं की माझ्याच डोक्यावर तेवढं दुःख आहे, मीच तो एक दुःखी कष्टी माणूस आहे, अशा आवेशात राहून सुद्धा व्यसन करायचं. आणि मग कुठेतरी डिप्रेशन, कारण की योग्य अयोग्याची जाण नाही, किंवा हे जरी आपल्याला समोर एखादं संकट आलंय किंवा दुःख आलं आहे, त्याच्यामागे काही कारण असेल, त्याच्यातनं आपण बाहेर पडू शकतो, असं काही माहित नाही किंवा असा काही विचार नाही. फक्त मग त्याच्यासाठी मग ते डिप्रेशनमध्ये जायचं किंवा व्यसन करायचं आणि त्या मद्यधुंद अवस्थेमध्ये की म्हणजे कुठल्यातरी भ्रमामध्ये राहायचं. तर हे सगळं जे आहे हे मूर्खपणाचं, हे जे निष्क्रियतेचं हे जे लक्षणं जे आहेत, ही सगळी तमोगुणाची लक्षणं आहेत. आता आपण बघूया की मग अशी जीवनशैली ज्यांची असते, मग त्यांचा त्या गुणामध्ये मृत्यू आल्यावर काय होतं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जर सत्वगुणांमध्येच आपला मृत्यू झाला तर किती छान ना. मग सत्वगुणात मृत्यू झाला की आपला निश्चितच उद्धार होतो. आपल्याला जे अपर प्लॅनेट्स आहेत किंवा उच्चतम जे ग्रहलोक आहे, महर्षींचं जे तपोलोक आहे, तिथं आपल्याला जन्म मिळू शकतो किंवा तिथे आपण त्या ग्रहांची, त्या लोकाची आपल्याला प्राप्ती होऊ शकते. हा जर आपण सत्वगुणामध्ये तर आपला मृत्यू झाला, सत्वगुण जर वाढीस लागला. इथे तुम्हाला एक चित्र दिसतंय बघा. याच्यामधली ही गोष्ट अशी आहे की हे नारद मुनी आहेत. नारद मुनी सततच कोणाला काहीतरी सांगत असतात, ज्ञान देत असतात. तर इथे जे आहे त्यांच्या समोर बसलेले आहेत हे दक्ष कुमार आहेत किंवा दक्षरांची मुलं आहेत की ब्रह्मदेवाचा मुलगा जो दक्ष जे आहे, तर त्यांना जी त्यांच्यावर जबाबदारी होती की हे जे मनुष्य जन्म जे आहे तर ते वृद्धिंगत करणं किंवा हा जो सृष्टी किंवा ब्रह्मांड जे आहे त्याचे ते वृद्धिंगत करणं. आणि मग दक्ष राजाची 5,000 जी मुलं होती, सॉरी पहिली मुलं 10,000 मुलं होती. तर ती मुलं लहानाची मोठी झाली, कुमार अवस्थेत आली. मग आता त्या लग्नासाठी तयार झाली किंवा सज्ज झाली. मग दक्ष राजांनी सांगितलं, जा बाबा नारद मुनींचं दर्शन घेऊन या. मग आपण मग तुमचा जो लग्न संस्कार आहे, गृहस्थ आश्रम जो आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पदार्पण करू शकता. ते गेले नारद मुनींकडे. नारद मुनींनी छान त्यांना आशीर्वाद दिला. ज्ञान काय आहे ते सांगितलं. मग ज्ञान काय आहे हे सांगितल्याबरोबर त्या कारण की शेवटी ते श्रेष्ठ असे योगी होते. लवमात्र साधू संघ त्या 10,000 मुलांना ज्ञान काय आहे हे कळल्यावर ते सुद्धा नारद मुनींच्या मुखातून मग ते कसले गृहस्थाश्रमात जात आहेत. मग त्यांनी संन्यासाश्रम स्वीकारला. ते पुन्हा भगवंताच्या भक्तीमध्ये लीन झाले. ते म्हणाले की मी काही लग्न घ्या, मी काही करणार नाही. मग ते आणि मग ते परत भगवंताची भक्ती करायला लागले. मग दक्ष राजांची पुढची 5,000 मुलं जी होती ती मोठी झाली. ती पुन्हा लग्नाच्या अवस्थेत आली. मग पुन्हा त्याच पद्धतीने नारद मुनींच्या दर्शनासाठी गेले. नारद मुनींनी पुन्हा तेच त्यांना आशीर्वाद दिला. मग भगवंत काय आहे, ज्ञान काय आहे हे सगळं सांगितलं. आणि मग त्यांच्या मोठ्या भावंडांचं कसं झालं, तसंच ह्या लहान भावंडांचं सुद्धा की नारद मुनींच्या संघामध्ये संपर्कात कोणी आलेलं आहे आणि तो भगवंताच्या भक्तीकडे वळणार नाही असं काही होणारच नाही. मग ते सुद्धा पुन्हा भगवंताच्या भक्तीकडे वळले किंवा त्यांनीही गृहस्थाश्रम जो आहे तो स्वीकारण्यास नकार दिला आणि तेही मुलं संन्यासाश्रमामध्ये गेले आणि सगळं भगवंताची भक्ती करण्यामध्ये लीन झाले. मग हे सगळं बघून पहिले 10,000 मुलं, मग नंतरची 5,000 मुलं. मग दक्ष राजा जरा चिडलाच. कारण त्यांच्यावर जबाबदारी होते की या सृष्टीची निर्मिती कशी होईल, त्याची वाढ कशी होईल. आणि मग त्यांनी नारद मुनींना आशीर्वाद नाही दिला, सॉरी, त्यांनी नारद मुनींना शाप दिला की तुम्ही माझ्या मुलांना गृहस्थाश्रमाकडे वळत असताना त्यांना संन्यासाश्रम घ्यायला लावला किंवा त्यामुळे तुमचं पण स्वतःचं असं घर होणार नाही, तुमच्या डोक्यावर छप्पर राहणार नाही, तुमचं असं एक घर असणार नाही आणि तुम्ही सतत फिरत असाल. पण शेवटी ते नारद मुनीच
नारद मुनींनी काय करावं, की तो शापाचं वरदान म्हणून स्वीकार केला आणि मग ते एके ठिकाणी कधीच कुठे राहिले नाही किंवा स्वतःचं असं घर नाही. सतत तिन्ही लोकांमध्ये फिरत आहेत आणि मग तिन्ही लोकांमध्ये त्यांनी काय केलं, तिन्ही लोकांमध्ये त्यांनी अनेक भक्त निर्माण केले. आपल्याला माहिती आहे, आपण किती गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाल्मिकी ऋषी, वाल्याकोळी होता. वाल्याकोळींचे वाल्मिकी ऋषी झाले. मृगारीची गोष्ट आपण ऐकलेली आहे. अनेक अनेक लोकांमध्ये कायापालट घडवून आणला. अनेक अनेक जीवांचा उद्धार नारद मुनींनी केला. तर कुठे तो दक्ष राजाने दिलेला शाप होता आणि कुठे त्या सगळ्यांसाठीच तो शापाचं वरदान ठरलं. म्हणजे जे सत्वगुणामध्ये असतात, की त्यांना कुठल्याही गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. समोर काहीही आलं तरी ते असे आनंदामध्ये त्या गोष्टी स्वीकारतात आणि त्या गोष्टी सहज पार पडतात. आता आपण रजोगुणामध्ये मृत्यू आल्यावर काय होतं बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपला रजोगुणामध्ये मृत्यू झाला किंवा रजोगुणाचा पडाव जास्त आहे, त्याच्यामध्ये मृत्यू झाला तर काय होतं, आपल्याला आपण एक गोष्ट शिकलेलो आहोत, की आपल्याला मृत्यू समय, अंतिम समय किंवा आपला जो आपण शेवटचा श्वास घेतो त्या भावनेमध्ये आपण शेवटचा श्वास घेतो किंवा आपले प्राणत्याग करतो किंवा तो आपला आत्मा देह त्याग करतो. तीच भावना, त्याच भावनेचं प्रकटीकरण कुठेतरी पुढच्या जन्मात होत असतं. रजोगुणामध्ये काय आहे, की अनेक इच्छा आकांक्षा आहेत मनामध्ये आणि जी भावना तुमच्या मनामध्ये आहे, मग ज्या सकाम इच्छा ज्या आहेत, की मला हे करायचंय, मला हे हवं आहे, अशा पद्धतीचं जे आहे, की जी मनामध्ये इच्छा ठेवून मग तुम्हाला पुढचा जन्मही तसाच मिळतो. मग तुम्ही पुन्हा त्या सकाम कर्माशी म्हणजे कारण काय आहे आणि त्याचा परिणाम म्हणून परत पुन्हा तुमचा जन्म होतो आणि मग त्याच रजोगुणाची किंवा तीच सकाम इच्छा मनात धरून तुमच्या पुढे तसं आचरण असतं किंवा त्या गोष्टी अजून वाढत जातात, वृद्धिंगत होत जातात. आणि जेव्हा तमोगुणामध्ये तुम्ही असतात, तमोगुणांचं वर्तणूकच अशी असते, की इतका प्रमाद घडलेला असतो हातातून, त्यामुळे त्यांचा अधःपतन होणं हे निश्चित आहे किंवा त्यांची अधोगती होणं. आता जर मनुष्य जन्म असेल, तर निश्चितच त्यांना अजून खालच्या योनीतला त्यांना मिळू शकतो, जन्म मिळू शकतो किंवा मृत्यूलोकापेक्षा त्यांना अजून खालचे प्लॅनेट्स जे आहेत, लोअर प्लॅनेट्स जे आहेत, तर तिथे सुद्धा त्यांना जन्म मिळू शकतो, असं इथे भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. वृषाली माताजी. हरे कृष्ण वृषाली माताजी. माताजी नाही आहेत बहुतेक. माताजीने करते. मी वाचते. हा. कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलं रजस्तस्तु फलं दुःखं अज्ञानं तमसः फलं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु तो रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं कर्म तसं फळ, हो की नाही? मग पुण्यकर्म केलं, जर तुम्ही पुण्यकर्म किंवा शुद्ध सात्विक भावनेनं कुठलीही कृती केली, कर्म केलं, तर त्याचं फळही तसंच शुद्ध सात्विक असतं. त्याच्यानं म्हणजे तुम्ही जे आंब्याचं झाड लावलं तर त्याला आंबेच उगवणार. आंब्याच्या झाडाला चिक्कू तर येणार नाहीत, पेरू येणार नाहीत, पपई किंवा अजून वेगळं काही येणार नाही. तसंच तुम्ही पुण्यकर्म करा, त्याचं फळ सुद्धा तसंच शुद्ध सात्विक असणार. रजोगुणामध्ये तुम्ही केलेल्या कर्माचं फळ म्हणजेच दुःख आहे. म्हणजे आपण पाहिलेलं आहे, आपल्याला तुमच्या लक्षात आहे, दुःखालयम अशाश्वतम. हे मृत्यूलोक हे जे आहे, याला भगवंतांनी दुःखालयम असं म्हटलेलं आहे आणि पुन्हा ते अशाश्वतम आहे, कारण की शाश्वत नाहीये ना. पुन्हा पुन्हा ते नाशवंत अशा ह्या ब्रह्मांडामध्ये
आपल्याला पुन्हा तिथेच यावं लागतं आणि हे दुःखालय आहे, दुःखाचं घर आहे. आणि म्हणून रजोगुणामध्ये जो व्यक्ती आहे, तो सकाम कर्माशी बांधलेला व्यक्ती आहे, त्याचं फळ सुद्धा काय आहे की पुन्हा त्याचा मृत्यू लोकामध्ये किंवा पृथ्वी लोकावर त्याचा जन्म आहे. आणि मग मानवी जन्म मिळाला की मग ते जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, मग तुमच्या जन्माला आल्यानंतर तुम्ही हळूहळू मग तुम्हाला काहीतरी व्याधी जडणार, हळूहळू शरीर जीर्ण होणार आणि मग तुम्ही देहत्याग करणार, मृत्यू होणार, मग पुन्हा जन्म. तर ह्या चक्रामधनं काय आपण बाहेर पडत नाही. तमोगुणामधल्या केलेल्या कर्माचं फळ म्हणजे मूर्खपणा. मूर्खपणा याच्यासाठी की एक मिनिट. मूर्खपणा याच्यासाठी तमोगुणामध्ये की आपण कितीही मनुष्य जन्म आहोत. मनुष्य जन्म आपल्याला एक छान काहीतरी भगवंताची सेवा करण्यासाठी एक मिळालेली संधी आहे. पण मुळात भगवंत आपल्याला माहित नाही, विश्वास नाही आपल्या, आणि मग काय होतं की आपल्याच मस्तीमध्ये आपण आपलं आयुष्य व्यर्थ घालवायचं, आपण हवं तसं वागायचं, हवे तसे प्रमाद करायचे आणि मग त्याचं फळ मी शेवटी काय मिळतं की तुमचं अधःपतन होतं. म्हणजे तुमच्याच हाताने तुम्ही तुमच्या पायावर कुऱ्हाड मारता आहेत. तर हे मूर्खपणाचंच लक्षण आहे असं कुठेतरी भगवंत म्हणत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं आपण सात्विक आपण म्हणतो की नाही, शुद्ध आपल्याला आहे पुढच्या 16व्या अध्यायामध्ये आहे की जसं आपण जसा आहार घेतो तसे विचार तयार होतात. मग सत्वगुण वाढीस लागला असेल तर निश्चितच ज्ञान उत्पन्न होतं, शुद्ध सात्विक विचार उत्पन्न होतात. रजोगुणामध्ये पुन्हा प्रलोभन उत्पन्न होतात, लोभ, लालसा, इच्छा, आकांक्षा पुन्हा उत्पन्न होतात. आणि तमोगुणामध्ये फक्त फक्त मोह, अज्ञान, म्हणजे आपण ज्ञान आणि म्हणजे त्या मध्ये अभून त्या भ्रमामध्ये आपण अजून अडकत जातो आणि मग आपल्याकडनं अनेक प्रमाद घडतात. हे सगळं जे आहे की हे तमोगुणाची लक्षणं आहेत किंवा तमोगुणाचा परिणाम आहे. आणि मग ते जसा जसा परिणाम होतो मग त्याचं पुन्हा काय होतं आपण बघूया. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे नित्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अधःपतन होते. हरे कृष्ण. म्हणजे सत्वगुणामध्ये स्थित आहेत किंवा सत्वगुण वाढीस लागलेला आहेत तर ऊर्ध्व गतीने उच्चतर म्हणजे ते स्वर्गतम अशा ग्रहांमध्ये किंवा उच्च ग्रहांमध्ये त्यांचा उद्धार होतो. रजोगुणी लोक ह्या मृत्यू लोकांमध्येच पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू घेत आहेत, पुन्हा जन्म घ्यायचा, पुन्हा मृत्यू, जन्म मृत्यू, त्या चक्रामध्ये अडकत राहायचे. आणि जे तमगुणात जे आहेत तर ते मृत्यू लोकात पण राहत नाही, त्यांचं अधःपतन होतं, खालच्या ग्रहांवर ते जातात. आपल्याला हे ब्रह्मांड माहिती आहे की आपण हे मृत्यूलोक, पृथ्वीलोक, भूलोक ज्याला म्हणतो, तर हे सगळे हे रजोगुणाचा प्रभाव पडाव असलेलं हे लोक आहे. मग इथे तुमच्यातला जर शुद्ध सात्विक गुण वाढीस लागला किंवा तुम्ही तो नाम जप करून तर तो वाढवला तर निश्चितच तुमची प्रगती होते आणि तुम्ही ह्या वरच्या ग्रहांमध्ये जाता. तुम्ही असं काही नाही केलं आणि रजोगुणामध्येच फक्त सकाम इच्छांसाठी, सकाम भक्ती, सकाम कर्म करता आहेत तर तुम्ही ह्याच ग्रहावर जन्म मृत्यू ह्या चक्रामध्ये अडकून राहतात. आणि जर तुम्ही तमोगुण वाढीस लागला की नाही की काय काय कोण बघितलाय, कोण भगवंत काय आणि कशासाठी, आपण आपल्यासाठी जन्माला आलेलो आहोत, आपल्या मजा करण्यासाठी
तर मग असे जे असतात की जे फक्त आणि फक्त मध्ये पार्टीज करा आणि आपल्याच आयुष्यामध्ये रममाण व्हा, मग त्याच्यासाठी तुम्ही काहीही करा. तर हे सगळं जे आहे व्यसन करा आणि ज्या ज्या गोष्टी नाही सांगितल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी करा. त्या असे जे लोक असतात मग त्यांचं हे असं अधःपतन होतं. मग हे आटाळ विटाळ सुटाळ पाटाळ मग कशातही त्यांचं अधःपतन होतं. मनुष्य योनीपेक्षा त्यांना खालची योनी सुद्धा मिळू शकते. आणि मग अशा रीतीने जे असतात त्यांचं काय होतं आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ह्या गुणांचा प्रभाव पडावाने आपण फार क्वचित आपला उद्धार होतो आहे, हो की नाही. मग म्हणून भगवंत काय सांगत आहेत की ज्याच्याकडे ज्ञान आहे, जो अध्ययन करतो आहे, जो ज्याच्याकडे ज्ञानाची दृष्टी आपण कालच पाहिली की नाही, तर जे असं सगळं काय आहे तर त्याला माहिती आहे की ही जरी कर्म करत असतो हे रोजचे, तर याचा कर्ता कोणीतरी वेगळाच आहे. आणि मग कर्ता कोणीतरी वेगळाच आहे या भावनेने तुम्ही जेव्हा काम करतात तेव्हा त्या कर्मबंधनात अडकत नाही. कर्मबंधनात नाही अडकलं तर कुठेतरी क्रमशः तुमचा उद्धार ठरलेला आहे. जन्म मृत्यूच्या विळख्यातनं तुम्ही निश्चितच अडकणार, बाहेर पडणार. आणि मग कर्ता कोणीतरी वेगळं आहे हे समजल्यानंतर हे त्या 3 गुणांच्या प्रभावातनं आपल्याला बाहेर पडण्यास मदत होते. मग असं होऊ शकतं का? तर हो, असं होतं. मग ह्या 3 गुणांच्या पलीकडे जो असतो, तो जो पडतो, तो जो जातो, तो निश्चितच आपली आध्यात्मिक प्रगती साधतो आणि भगवत धामापर्यंत पोहोचण्यासाठी क्रम प्राप्त होतो. पण मग असा जो देहधारी जीव असेल की जेव्हा तो ह्या 3 गुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, मग तो जन्म, मृत्यू, जरा आणि ह्या दुःखातून निश्चितच मुक्त होऊन ह्याच जीवनामध्ये अमृताचा उपभोग घेतो. म्हणजे तो मृत्यू आल्यानंतर आपलं जे काही ठरणार आहे की नाही, तुमचा उद्धार होईल, अधःपतन होईल किंवा इथेच राहणार. पण तोवर तुम्ही जेव्हा शुद्ध सात्विक गुण वाढीस लागतो आहे किंवा तुमचा नामजप वाढीस लागला आहे, भगवंताला शरण गेलेला आहात, तर ह्या जन्मामध्येच तुम्हाला ती अनुभूती कुठेतरी येते की आपण ह्या 3 गुणांच्या पलीकडे जाऊन आपण ह्या भौतिक प्रापंचिक ज्या पायऱ्या आहेत, जन्म मृत्यू जरा व्याधी याच्यापेक्षा बाजूला सारून आपण ह्याच जीवनामध्ये अमृतानुभव भगवंताचा त्या भगवत धामा चा उपभोग ह्या भौतिक प्रकृतीमध्ये सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे आपण त्या सुख समाधान हे सगळं आपण इथेच भगवंताचं नाम घेता घेता आपण अनुभवू शकतो, असं भगवंत इथे सांगत आहेत. आणि मग आता अर्जुनाला प्रश्न पडला आहे की हे सगळं जो करू शकतो, मग हे कसं शक्य आहे. मग त्याच्यासाठी अर्जुन विचारत आहेत, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते, तर प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो. आणि मग त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षाही करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहे हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याने ह्या 3 गुणांवर नियंत्रण मिळवलेलं आहे त्याला गुणातीत असं म्हटलेलं आहे. मग आपण असे जे असतात, असे मनुष्य जे असतात जे गुणातीत असतात, त्यांना आसक्ती, मोह
असं काही माहित नसतं किंवा यांच्या ते द्वेष करत असतात, त्याच्यापासून ते बाहेर आलेले असतात. इच्छा आकांक्षा ते करत नाहीत, एकच आसक्ती, एकच मोह भगवंताची. कारण की ज्ञानरूपी प्रकाश जो आहे तो ऑलरेडी त्यांच्यामध्ये तो दीप्तमान झालेला आहे, प्रदीप्तमान झाला आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळे या भौतिक इच्छा, भौतिक आकांक्षा यातून ते थोडेसे वर आलेले आहेत. आणि मग ह्या त्रिगुणांनी काही कितीही काही काय म्हणतात ते डोकं वर काढायचा प्रयत्न केला, सत्वगुण असेल, रजोगुण असेल, त्याचा परिणाम होत नाही. कारण की ते स्वतःला इतकं अविचल असं ठेवतात किंवा स्वतःचा कंट्रोल ढळू देत नाहीत. त्यामुळे जरी रजोगुणाचा, तमोगुणाचा प्रभाव वाढीस लागतो आहे असं वाटत असलं, तरी त्यांच्यामध्ये तेवढं ते त्या शक्तीचं सामर्थ्य असतं की ते स्वतःला कंट्रोल करू शकतात, ह्या 3 गुणांना नियंत्रणामध्ये आणू शकतात. आणि म्हणजे नेमकं काय तर जेव्हा कुठलीही कितीही इच्छा समोर काहीही प्रलोभनं आली, तरीही ते स्वतःला त्यातनं बाजूला सारतात, उदासीन ठेवतात. आणि हेच त्यामुळे त्या प्रलोभनांना, त्या आसक्तींच्या मोहात ते अडकत नाहीत. परत समोर सुख-दुःख आली, त्रिताप आपण पाहिलेले आहेत. मग अशी कुठल्याही काहीही आलं तरी त्यांना फरक पडत नाही. ते असा विचार करतात, की माझं मागच्या कर्माचं काहीतरी आहे आणि म्हणून हा माझ्याशी आता शत्रुत्वाचं नातं आहे. म्हणून मला हे दुःख भोगावं लागतं आहे किंवा कदाचित मी काहीतरी पुण्यकर्म केलं असेल म्हणून आज माझ्या वाट्याला हे एवढं सुख आलेलं आहे. पण ठीक आहे, आलं तर उलट माझं पुण्यकर्म खर्ची झालं. आणि असा विचार करून जो असतो त्यामुळे दुःखामध्येही दुःख करत नाही, सुखामध्येही अगदी उगाचच उड्या मारत नाही आनंदाच्या. सगळं सारखंच आहे, समान आहे. मग जर जर रजक सोनं, आता सोनं आपल्यासाठी किती हे आहे की नाही सामान्य माणसासाठी. पण जो याच्या सगळ्याच्या पलीकडे गेलेला आहे भक्ती मार्गामध्ये, त्याला सोन्याचा दिनू आला म्हणजे काय, जर आत्मसाक्षात्कार हाच त्याच्यासाठी सोन्याचा दिवस असेल, हो की नाही? पण हे जे सोनं जे आहे किंवा अलंकार किंवा हे सगळं आता त्याच्यासाठी एका दगडा माती सारखेच आहेत. त्याच्यापेक्षा दुसरा एक धातूचा प्रकार आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही भावना नाही. समोर कोणीही आलं तरी समभाव असेल, मग तो आवडता प्रिय असेल, अप्रिय असेल, काहीही फरक नाही. त्यांच्या चेहऱ्यावर रेषाच हलत नाहीत. जो धीर आहे, स्तुती, निंदा, मान, अपमान म्हणजे काहीही झालं ना तरी त्यांच्या चेहऱ्यावरच्या रेषा हलत नाहीत. समभाव आणि भगवंताचंच नाव घ्यायचं आणि त्याच्यानेच उत्तर द्यायचं. आणि त्यामुळे सगळ्या कुठल्याही प्रसंगामध्ये त्यांची आपली वर्तणूक एकच असते. तर असे सगळे जे आहेत हे गुणातीत आहेत. म्हणजे जे ते आपण ज्ञानी कसे आहेत, तसं गुणातीत आपण म्हणजे बघितलं तर सगळ्यांमध्ये साधारण एकाच गुणांचं साधर्म्य आहे. आता आपण पुढे बघूया, की असे गुणातीत लोकांचं काय होतं. माच यो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते स गुणान समती तैत्वा ब्रह्मं भूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तर परत उन्नत होतो. हरे कृष्ण. मग जो एकनिष्ठ होऊन भक्ती भावनेने भगवंताशी पूर्णपणे संलग्न होऊन भक्ती करतो, मनोभावे भगवंताला साध घालतो, तो ह्या 3 गुणांपासून तो निश्चितच त्याची सुटका होते किंवा त्यांना आपल्या नियंत्रणाखाली आणण्यामध्ये सक्सेस होतो किंवा त्याला यश मिळतं. आणि मग असा जो व्यक्ती आहे त्याला आत्मसाक्षात्कार किंवा ब्रह्मस्थ म्हणजे आपल्यातला तर परमेश्वर त्याला दिसतोच आहे, पण त्याचं दर्शन होतं आहे. पण आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये सुद्धा परमेश्वराचा अंश स्थित आहे आणि त्या अंशाचं सुद्धा त्यांना दर्शन होतं आहे. ब्रह्मस्तर म्हणजे ते स्वतःला उन्नत करू शकतात. हरे कृष्ण. आणि मग इथे आता पुन्हा भगवंत सांगत आहेत, ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्य व्यस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि परम सुखाचे स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत सांगत आहेत की जे ब्रह्मज्योतिर आपण जे ब्रह्मांड पाहिलेलं आहे तर जे अंधकार जो आहे तो त्या ब्रह्मांडामध्ये आहे आणि सूर्याचा प्रकाश किंवा चंद्राचा प्रकाश त्याला प्रकाशमान करतो आहे. पण जे ब्रह्मज्योतिर जे आहे किंवा जी आध्यात्मिक प्रकृती जी आहे ती स्वयंप्रकाशित आहे. भगवंतामधून जो उत्सर्जित झालेला प्रकाश आहे तो जितका तेजपुंज आहे तो इतका दैदिप्यमान आहे की कुठल्याही दुसऱ्या चंद्र सूर्याची तिथे गरज नाही. तर असा ब्रह्मज्योतीचा अशा त्या प्रकाशाच्या मार्गाचा आधारस्तंभ ही मी आहे असं पुन्हा इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं की 3 गुण. आपण जे काल 24 घटक पाहिले त्यातला एक महत्वाचा घटक होता अव्यक्त. तर ह्या अव्यक्त मधला 3 गुण म्हणजे अव्यक्त म्हणजे 3 गुण. मग त्या 3 गुणांनी आपण आज काय आहे की सत्व रज तम आणि मग त्या 3 गुणांनी आपला आत्मा कसा बद्ध होतो आणि मग त्या 3 गुणांच्या डेफिनेशन्स व्याख्या कुठेतरी आपण पाहिल्या. त्याच्यानंतर त्यांची वैशिष्ट्य पाहिली आणि मग त्या 3 गुणांमध्ये जेव्हा आपण आपली जीवनशैली व्यतीत करतो कृती तशा पद्धतीने करतो तेव्हा मृत्यू आल्यानंतर काय होतं हे पण आपण आजच्या अध्यायात पाहिलं. आणि मग ह्या 3 गुणांपासून आपण बाजूला सारू शकतो का किंवा स्वतःला त्या 3 गुणांपासून मुक्त ठेवू शकतो का तर हो. आणि असे जे लोक असतात त्यांना गुणातीत असं म्हणतात. आणि मग ते कसे बाजूला सारतात किंवा कसं नियंत्रण आणतात तर हे सुद्धा आपण आजच्या अध्यायात पाहिलं. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे.